चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। उन्हाळा सुरू झाला आहे आणि मुलांचे वेकेशन्स पण, आणि मुलांना काहीतरी वेगळं हवं असतं। चपाती भाजी किंवा वरण भात हे नको असतं। तर आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती एकदम सिंपल आहे, वन पॉट मील आहे। तर आपण बनवूया नवरत्न पुलाव। आपला पॅन गरम झाला आहे, त्यात आपण घालूया 4 टेबलस्पून ऑइल। ऑइल आपण इथे जास्ती घालतो आहे कारण सगळं फ्राईंग वगैरे या एका पॅन मध्येच आणि एवढ्याच ऑइल मध्ये होणार आहे। सर्वात आधी आपण बटाटा फ्राय करून घेऊया। हा मी एक बटाटा घेतलाय आणि त्याचे क्यूब्स करून घेतलेले आहेत। तर हे आता आपण फ्राय करून घेऊया गोल्डन ब्राउन होईपर्यंत। हे आपले बटाटे छान गोल्डन ब्राउन झालेत। आता हे आपण काढून घेऊया एका प्लेट मध्ये। याच प्रकारे आपण पनीर फ्राय करायला घेऊया। पनीरचे पण असे क्यूब्स करून घेतलेले आहेत। हे पण अर्धा कप पनीर आहे। पनीर पण आपला गोल्डन ब्राउन झालाय, तो पण आपण काढून घेऊया। आता आपण ड्रायफ्रुट्स घालूया। 8-10 काजू आहेत, 8-10 बदाम आणि थोडे जास्त मनुका, म्हणजे साधारण 15 ते 20 मनुका घेतले आहेत मी। हे पण छान सगळे गोल्डन ब्राउन झालेत। आता आपण काढून घेऊया। हे पण सर्व आपण काढून घेतलं आहे। हा पुलाव तुम्ही तुपात पण बनवू शकता, मी तेल वापरलेलं आहे आज। आता मी घालणार आहे 2 कांदे। हे उभे चिरलेले आहेत, असे पातळ पातळ। हे आपल्याला ब्राउन करून घ्यायचे आहेत। कांदा छान ब्राउन झालाय, फार डार्क ब्राउन आपल्याला करायचा नाही आहे। आता आपल्याला हा कांदा एका बाजूला करायचा आहे आणि तेल एका बाजूला आणायचं आहे। आता यात आपण खडे मसाले घालूया। 2 मोठी वेलची, 4 छोट्या वेलच्या, 2 चक्री फूल, अर्धा टीस्पून काळी मिरी, अर्धा टीस्पून लवंग, 2 छोटे दालचिनीचे तुकडे, 1 टीस्पून जिरं। हे थोडं सॉटे करून घेऊया आपण। आता यात घालूया आपण 1 टीस्पून आलं। हे किसलेलं आलं आहे। आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया आपण। आता आपण बाकीच्या भाज्या घालूया। यात मी घेतला आहे अर्धा कप फ्लावर, अर्धा कप फरसबी आणि अर्धा कप गाजर। हे असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि गरम पाण्यात साधारण 5 मिनिटं उकळवून घेतलेले आहेत। मीठ घातलेलं आहे त्यात मी। तर हे सर्व आपण घालूया। अर्धा कप उकडलेले वटाणे। आता यात घालूया 1 टीस्पून गरम मसाला, मिक्स करूया। आता यात घालूया फ्राय केलेला बटाटा, फ्राय केलेला पनीर आणि आपले फ्राय केलेले ड्रायफ्रुट्स। पुन्हा एकदा मिक्स करूया हे सगळं। आता यात घालूया 1 टीस्पून मीठ, पुन्हा एकदा मिक्स करूया। आता यात घालूया भात। हा 1.5 कप भात आहे। हा मी शिजवून घेतला आहे अगदी सुटसुटीत होईपर्यंत, म्हणजे 90% हा शिजलेला आहे। तर हा आपण घालूया यात। आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया छान पैकी। आता हे मिक्स झालेलं आहे। ह्याला झाकण लावून आपण 5 मिनिटं लो फ्लेम वरती ठेवून देऊया। 5 मिनिटं झाली आहेत। बघूया आपला पुलाव रेडी आहे का। मस्त रेडी झालेला आहे। सगळे फ्लेवर्स मस्त राईस मध्ये पण उतरले आहेत। तर आता आपण हे सर्व करून घेऊया। या वेकेशन मध्ये जेव्हा पाहुणे घरी येतात ना, तेव्हा हे नक्की बनवून त्यांना पण द्या, डेफिनेटली आवडेल। तर हे ट्राय करायचं आहे आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला।